हॅलो ताई, निघालोय निघालोय 10 मिनिटात पोहोचतो ना मी. दादा साडी आहे का? हो आहे ना. अं, 500, 1200 ह्याच्यापेक्षा मोठी रेंज पण आहे. अं, तो 100 रुपयात काय असं दाखवा ना. 100 रुपयात साडी येत नाही हो. ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीस दाखवू का? चालेल, द्या द्या द्या. चालेल. हे बघा, हे असे 4 व्हरायटीचे ब्लाऊज पीस आहेत. तुम्हाला कुठला पाहिजे तो बघा. हा चांगला आहे. घेऊन जाऊ. 100 रुपये कमी होणार नाही. चालेल, ठीक ठीक आहे. थँक्यू. अरे आलास दादा, तू बसून घे, मी राखीची तयारी करते. माझं गिफ्ट दादा. मला एवढंच जमलं फक्त. छान आहे दादा. खरं सांगू, तुझी नोकरी गेली माहितीये मला, पण तू सोबत आहेस ना, तेच खूप आहे माझ्यासाठी. मी थँक्यू. मला खूप आवडलं गिफ्ट. आलीस हा दादा. हे घे दादा. ताई नको मला. अरे असं कुठे लिहिलंय की भाऊच बहिणीचं रक्षण करतो? बहीण ही भावाला आधार देऊ शकते ना. हात दे तुझा. हे घे. अरे राहू.